गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आणि ही सकाळची वेळ एक मला वाटतं 9:15 काहीतरी वाजले होते. तर आज मी नाश्त्यामध्ये ना कांदा टमॅटोचे पराठे बनवले होते. खूप छान मस्त बनतात अगदी आणि कमी साहित्य आपल्या घरात जे असतात ना त्याच वस्तूमध्ये तयार केले होते आणि खूप टेस्टी झाले होते. आणि आदल्या दिवशी बघा मी सॉस बनवला होता टोमॅटोचा. तर त्याच सॉसबरोबर ते पराठे खाल्ले आम्ही सर्वांनी. खूपच छान झाले होते. तर रेसिपी मी ना नेक्स्ट टाईम तुमच्याशी शेअर करीन, परत बनवीन तेव्हा. आणि नंतरला ही दुपारच्या वेळेस मला वाटतं काहीतरी 12-12:15 नंतर मी तांदूळ धुवायला घेतले. माझं तांदळाचं पीठ आहे ना संपलं होतं. तर घरातली एकही वस्तू संपली. अगदी साधा कढीपत्ता जरी संपला ना तरी पण असं वाटतं की घर सगळं रिकामीच झालं आहे, म्हणजे किचन. तर त्याच्यामुळे मग मी आज तांदूळ धुवून घेतले आणि बाहेरच घेतलं आज, कारण छान वातावरण होतं बाहेर. वारा पण छान सुटला होता आणि पाऊस पण नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं बाहेरच आज धुवायला घेते. तर धुवून झालं एक 2-3 पाण्याने मी धुवून घेते हलक्या हाताने, जास्त असे जोर देत नाही, कारण नाहीतर मग सगळे पौष्टिक घटक निघून जातात तांदळातले. त्याच्यामुळे मग धुवून घेतल्यानंतर एका बास्केटमध्ये चादर ठेवली आणि त्यात मग मी असे काढून ठेवले, कारण पाणी निघेपर्यंत एक 10-15 मिनटं मी ठेवून देते आणि नंतर मग सुकत घालते. तर नंतरला मग अगोदरच मी जेवणाची तयारी माझी झाली होती. आज वालाचं बिरडं मी केलं होतं. तुम्हाला बघा मी आदल्या दिवशी दाखवलं होतं वाल कसे सोलायचे आणि मोड आलेले वाल ना ते पण मी दाखवलं होतं. तर दुपारीच मग मी वालाचं बिरडं केलं थोडंसं. तर ते मसाला टाकायचा बाकी होता वाटलेला, तर तोच मी वाटून घेतला आणि मग ते बिरड्यामध्ये टाकलं. खूप छान झालं होतं बिरडं. आता बघा तुम्हाला एकदम मस्त असा केशरी रंग आला होता. रेसिपी मी तुमच्याशी शेअर केली बऱ्याच वेळा. तर नंतरला एक 10 मिनटानंतर सगळं पाणी निघून गेल्यानंतर इथे मी पंख्याखालीच मी तांदूळ सुकत घातले, कारण बाहेर आहे ना पाऊस येतो जातो. त्याच्यामुळे म्हटलं बाहेर नकोच, 10 वेळापर्यंत आत बाहेर करावं लागतं. तर फॅनखाली छान सुकतात. मग असे मी पसरवून घेतले सगळीकडे. आणि तोपर्यंत आपलं बिरडं पण शिजलं होतं वालाचं. बघा किती छान झालं आहे. एक मस्त असा केशरी कलर येतो. मस्त असं ते छान आणि चवीला पण एवढं छान झालं होतं. खूपच टेस्टी झालं होतं. तर मला तर खूप आवडतं वालाचं बिरडं. आणि नंतरला सगळं झाल्यानंतर जेवायला घेतलं बाहेर, कारण कुणालचे बाबा पण आले होते तेवढ्यातच. काम सगळं बहुतेक मी करूनच घेतलं होतं. आणि जेवायला वाढलं मग. आणि जेवताना मग चालल्या होत्या गप्पा गोष्टी, इकडच्या तिकडं चालू होतं. तर कोणता विषय आहे तर ते पण मला आता आठवत नाही, कारण व्हिडिओ आधी शूट केला जातो 1-2 दिवस आधी. आणि मग नंतरला मग व्हॉईस ओव्हर वगैरे काहीतरी जसा वेळ मिळेल तसा मग व्हॉईस ओव्हर केला जातो. तर छान असं वालाचं बिरडं, भात, पापड आणि मला वाटतं लोणचं पण घेतलं होतं, कारण चपाती नव्हती केली मी. सकाळी नाश्ता हेवी झाला होता ना टॅमॅटोचे ते आणि कांद्याचे पराठे केले होते ते, त्याच्यामुळे मी आज चपाती नव्हतीच केली. आणि नंतर कपडेसुद्धा सुकले होते. हे दुपारीच मग मी काढून घेतले. एक मला वाटतं 3-3:30च्या दरम्यान कपडे मी काढून आतमध्ये ठेवले, कारण परत पाऊस आला तर परत भिजणार ते, म्हणून मग म्हटलं आधी कपडे आतमध्येच घेऊया, नंतर मग बघू बाकीची इतर कामं मग करायला घेऊया. आणि मग ही संध्याकाळच्या वेळेस, कारण दुपारी मग व्हिडिओ वगैरे पोस्ट करून झाला आणि मग थोडा वेळ मी आराम पण केला होता. आणि मग संध्याकाळच्या वेळेस मग मसाला माझा काढायचा बाकी होता, वाटप जे असतं ना कांदा खोबऱ्याचं. कारण आदल्या दिवशी काढायचं होतं पण मला वेळच नाही भेटला, कारण खूप कामं जे पेंडिंग होती ती मी करून घेतली. तर मसाला म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण काढूया. तर खोबरं वगैरे मी अगोदर किसूनच ठेवलं होतं. तर तुम्हाला मागच्या म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बघा दाखवले मी, लसूण खोबरं सगळं किसलेलं आणि वाल वगैरे सोललेले. तर मग हे असं दुसऱ्या दिवशी मग मी मसाला काढून ठेवते 8 दिवसाचा. मग ते मला बरं पडतं, कारण कधी काम खूप असेल ना, मग पटकन आपलं वाटप असेल ना वाटलेलं का जेवण वगैरे करायला मग मला सोपं जातं. तर आत बाहेर करावं मग खूप धावपळ होते. मग फक्त नॉनव्हेज असेल ना तरच मग मी ताजा मसाला करून घालते, म्हणजे आपलं चिकन वगैरे बनवायचं असेल ना तेव्हा मी ताजं करून घालते. तेव्हा मी वाटलेलं असेल ना तरी पण मी नाही वापरत, कारण ताजं वाटपाची चवच एक छान असते. आणि मच्छीला तर काय आपला फ्रेशच मसाला, तो तर पटकन वाटला जातो, पण हे भाजून थोडा वेळ लागतो, म्हणून मग चिकनला ताजंच करते मी. आणि मग कांदा खोबरं सगळं भाजून घेतलं आणि हा बघा आपला मसाला छान असा थाळीमध्ये मी पसरवून ठेवला, मग पटकन थंड व्हायला. आणि मग मिक्सरमध्ये वाटून घेतला. तर मला जे ना मिक्सर पण साफ करायचा होता. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळपासून डायरेक्ट आता मी संध्याकाळी
कॅमेरा घेतला हातात. माझा की नाही हात आज आहे ना खूप दुखतोय. हा डावा हात इतका दुखतोय ना, मला काही कामच होत नाही, असं वरच करवत नाही. तर कसं कसं मी आज माझं काम केलंय. तर म्हटलं आता आज जेवणमध्ये मी ना भरली भेंडी, त्यांना भेंड्याची भाजी नको आहे. तर भरली भेंडी असत ना, हे बघा, तेच मी आता बसून बसून कापत होते, कटिंग करून घेते. आणि अशा मध्ये मी धुवून वगैरे घेतलेत मी स्वच्छ, आणि असे मधून असे चिरून घेते, देठ न कापता. म्हणजे मागचा आणि पुढचा देठ मी कापला नाहीये. तर तेच तुम्हाला दाखवते. खूप मस्त लागते भाजी भरली भेंडी. तर माझा हात सांगते, हात दुखतो ना सकाळपासून, मला असं काही काम करायची इच्छाच नाही. पण घरातलं काम आपल्याला करावंच लागतं. आजारी पडलं तरी करावंच लागतं. आपण जर का झोपून आलं मग घरातलं काम पण करणार, सगळंच मग पूर्ण घराचं नक्षात बिघडून जातो. मग जितकं झेपेल तितकं काम तरी केलं मी. जास्त काही असं काढलं नाही काम. तर तरी पण नेहमीचं काम जे असतं ते आहेच, करायला लागतंच आपल्याला. तर मिक्सर पण अजून साफ करायचं, कारण आता मसाला वाटला ना मी, तर मिक्सरचा जरा खराब झालाय, साफ करून घेतो तो पण. चला मग तुम्हाला मी ना भेंड्याची रेसिपी दाखवते. पटकन सगळी तयारी करून घेते आणि शॉर्टकटमध्ये पटकन दाखवते. हे बघा, इथे मी बेसन घेतले 3 चमचे. आता भेंडी किती आहे त्याप्रमाणेच मी घेतलंय. खोबरं घेतलंय 1 लहान वाटी, कांदा 1 चिरून घेतलाय बारीक, आलं आणि लसूण चेचून घेतलं आणि कोथिंबीर. आता मी त्यात गरम मसाला टाकते. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं, म्हणून मग मी एका ताटातून घेतले. तिखट मसाला, मीठ, हळद, 1 चमचा लिंबाचा रस. जर का कोणाकडे लिंबू नसेल ना तर कोकम टाका, नाही तर आंबट काहीतरी टाकायचंच. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता कोणाला जर का खोबरं नसेल आवडत ना तर नका घेऊ, तुम्ही खोबरं टाकू नका, बाकीच्या इतर वस्तू टाका. आता हे सगळं भरून घेते असं भेंड्याच्या आतमध्ये. जरा जास्त भरायचं म्हणजे छान असं लागेल. मसाला ना, ह्याला मसाला बनलेला आहे तो. हे बघा असं सगळं भरून घेते. आणि गॅसवरती बघा मी फ्राय पॅन ठेवला, त्यात 1-2-3 चमचे तेल टाकलंय. आणि ही आपली भरलेली भेंडी ही बघा. आता ही जास्त वाटतात तुम्हाला, पण माझ्या मिस्टरांना खूप आवडते ना, त्याच्यामुळे जरा जास्त बनवणे राहिली ना तरी पण ते उद्याला मागणार खायला. तर आपण ही एक एक सोडून घेते मी. तेल पण तापले आणि स्लो गॅसमध्ये चांगली खरपूस भाजून घेते. आणि भेंडी मी फ्राय पॅनवर टाकली फ्राय करायला. आणि वालाची भाजी मी थोडीशी बनवली, कारण भेंडी कशी चपातीवर सुकी सुकी लागेल ना, म्हणून म्हटलं थोडीशी वालाची भाजी पण करते. मग इथे मी फोडणी घालून घेतली. आणि मग मिक्सर तुम्हाला म्हणाल ना साफ करायचं आहे, तर इथं लिंबू घेतला आणि मग मिक्सरला लावून ठेवला, कारण एक 15-20 मिनटं म्हटलं लावून ठेवते मी मिक्सर कधी पण साफ करताना. आणि लिंबानेच करते, कारण इतर गोष्टी मी नाही वापरत, कारण आपल्या बजेटमध्ये पण नसतं ते. त्याच्यामुळे जे माझ्या बजेटमध्ये असतं तर त्याप्रमाणेच मी माझ्या घरातील साफसफाईसाठी किंवा इतर वस्तूंसाठी जे काही साहित्य लागतं ना ते घरगुतीच वापरते मी, कारण आपलं त्या बजेटमध्ये बसत नाही. जर का आपण महागडं आणलं तर पूर्ण महिन्याचा बजेट मग कोलमडून जातो. त्याच्यामुळे मग असं लिंबाची साल घेतली आणि मी मिक्सरमध्ये लावून ठेवली. तर हा मिक्सर आहे ना माझा 24 वर्ष जुना मिक्सर आहे. तुम्हाला खरं नाही वाटणार, पण खूप जुना मिक्सर आहे हा माझा. तर कुणाल मला म्हणत होता की आई आता नवीन मिक्सर घे, आता अजून किती वर्ष तू वापरणार. तर त्याला म्हटलं मी असू दे रे, म्हटलं कष्टाचं आहे आपल्या, कारण आपल्याला पण माहिती असतं की आपण किती कष्ट करून आपली एक एक वस्तू संसारासाठी जोडलेली आहे ती. त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं तू मोठा हो, मग नंतर तू कमवायला जाशील ना तेव्हा चांगला मिक्सर मला घेऊन दे. मग म्हटलं आहे तोच मी व्यवस्थित वापरते, कारण म्हटलं चालते वस्तू मग कशाला उगाच आपण नवीन घ्यायची, जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायची, नंतर म्हटलं बघू मग, असं त्याला मी उत्तर दिलं. आणि नंतर मग किचनमध्ये आल्यावर चपात्या करून घेतल्या. आणि ही बघा भेंडी पण फ्राय करून घेतली मी चपात्या करता करता. हे बघा किती मस्त अशी भेंडी झाली. आणि थोडीशी भेंडी ना तुम्हाला म्हटलं ना की माझ्या मिस्टरांना आवडते, तर मी अशी डब्यामध्ये थोडीशी ना स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवली, म्हणजे दुसऱ्या दिवशी मग बनवायला होईल.
अशी छान बघा मस्त फ्राय भेंडी खूपच टेस्टी झाली होती. आणि इथे वालाची भाजी बघा, बिरडं दुपारीच संपलं होतं, तर ही वालाची भाजी केली मी आपलं वाटप टाकून. ताजं वाटप पण वाटलं होतं, तर म्हटलं मस्त अशी भाजी झाली होती. खूपच छान जेवण झालं होतं कालचं. आणि नंतरला जेवण झाल्यानंतर बघा मिक्सर पण बघा झाला होता छान असा, लिंबू लावून एक 15-20 मिनटं झाली होती. तर इथे मी स्क्रब घेतला साधावाला आणि विम बार असतो ना आपला भांडी घासा, तोच घेतला. आणि मग सगळीकडे असं लावून घेतला मिक्सरला. चांगलं असं हलक्या हातानेच घासून घेतला, कारण सफेद मिक्सर आहे हा. पण आता इतकं वर्ष वापरते म्हटल्यावरती त्याचा रंग एकदम चेंज झाला आहे, येलोसारखाच झाला आहे तो. खूप टिकला, कारण माझी वस्तू ना मी खूप सांभाळ वापरते, कोणती पण वस्तू. तर वाटतं ना म्हणजे मिक्सर, कारण मी जेव्हा वस्तू घेते ना तेव्हा मी घेतानाच दुकानदाराला विचारते की कशाप्रकारे यूज करायची काय. तर ते लोक आपल्याला छानपैकी असं सांगतात की तुम्ही या पद्धतीने यूज करा. एक 3 ते 4 सेकंदाच्या वर मिक्सर फिरवायचा नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं. तर त्याच पद्धतीने मग मी अजूनपर्यंत मिक्सर माझा यूज करते, त्याच्यामुळे छानच टिकला आहे. फक्त त्याची वायर आहे ना ती मी चेंज करून घेतले. मला वाटतं 24 वर्षामध्ये फक्त ₹220 मी खर्च केला त्या मिक्सरला. दोनदा बिघडला होता त्यावेळेला. आणि नंतरला मग स्क्रबने घासून झाल्यानंतर मग मी इथे एक ओला कपडा घेतला आणि मिक्सर बघा छान पुसून घेतला. मिक्सरची वायर पण अशी छान पुसून घेतली आणि मस्त असं चकचकीत झाला होता. खूप छान झाला मिक्सर माझा साफ केल्यानंतर. हे बघा कसं चमकतोय. आता इतके वर्षाचा आहे म्हणून व्हाईट कलर काही लगेच येलो झालेला आहे, तो काही लगेच व्हाईट होणार नाही. त्याच्यामुळे जसा झाला आहे तसा एकदम छानच झाला होता. तर या पद्धतीने बघा तुम्ही लिंबू लावून आणि विम बार वापरून, जर का तुमच्याकडे पण असेल व्हाईट कलरमध्ये, तर खूप छान साफ होतो. आणि मिक्सर साफ करून झाल्यावर सगळी इतर कामं ना मी घरातली करून घेतली. आपलं किचन पण बघा सर्व क्लीन करून झालं. तर व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बाय बाय सर्वांना.